सव्वातीन वाजले आहेत आणि आता आपण 3:15 मुंबईवर निघतो आहोत. लोहगड, विसापूर आणि पुरंदर. तर आता रात्र आहे आणि ट्रॅफिक कमी भेटेल त्या हिशोबाने बघू. पण ह्यावेळी जरा सेटअप पुरा चेंज केला आहे, कारण पिशवीमध्ये प्लांट्स हे झाले पाहिजे, मॉइश्चर पाहिजे. तर ह्याच्यामध्ये आता हा रॅक केला आहे, 3 रॅक्स आहेत, 1+1+1 असे 3 रॅक केलेले आहेत. तर बघू, शिसम, अर्जुन आणि एक इंडियन मॅपल म्हणून आहे, क्रेप मार्टेल प्लांटचं नाव आहे. तर असे रेअर प्लांट्स घेतले आहेत, विथ 1000 अबोव सीड्स घेतले आहेत, ते पण रेअर व्हरायटीचं. तर आता आपण निघतो आहे, प्रवासाला सुरुवात करतो आहे. तर जय शिवराय. आपण 3:30 प्रवास सुरू केलेला, 4:15 होत आलेत आणि आता आपण कुर्ला क्रॉस करतो आहे. माझी जी मेन कमजोरी होती, चायची वगैरे कुठे भेटली नाही, आणि जे लोक सायकलवाले असं चायवाले, ती चाय एवढी खास नसते. आता कुर्ल्याला मला चहा भेटते का माहीत नाही, पण नाईलाजाने मला सायकलवाली चहा प्यावं लागेल. झाडांचा लोड खूप आहे, बॅग पण हेवी आहे, आणि ते झाडांमुळे मला बॅग आहे ना मागे घेता येत नाही. त्या बॅग आहे ना मी आता पुढे जे स्टम्प टाईप लावलेलं ना हँडल, त्या हँडलला मी अटकवली. आपण नेरूरला पोचतो आहे, तिकडे चाय करतो आहे आणि सायकल तुम्ही पाहू शकता. तरी आपण खूप लवकर आलो आहे. ही आपली सायकल. प्रॉब्लेम काय झालं आहे, प्लांट सगळे उलटे सुलटे झाले आहेत, कारण रस्ता तसा आहे. बघू, आता 8 आहेत आणि आपण आता पनवेलला पोचतो आहे. आपण पाहू शकतो पनवेलचं लोकेशन. म्हणजे 4.5 तासामध्ये मी पनवेलला पोचतो, नाहीतर नॉर्मली मला 5 तास लागतात मुंबईवरून पनवेलला यायला. आणि यावेळी सायकलचं तुम्ही पाहू शकतात, कारण खड्ड्यामध्ये खूप स्लो चालवावी लागली मला सायकल, आणि तरीसुद्धा मी लवकर आलो. हा बोर्ड पाहिला, पुणे सरळ गोवा राईटला. तर आपल्याला सरळ स्टेट जायचं आहे, आणि खोपोलीला जर गेलो ना तर खोपोलीला पण उजवीकडे गोव्यासाठी एक रूट आहे जो पाली मार्गे जातो. तर आता आपण चाललो आहे सरळ. मुंबईमध्ये कोणालाही काहीही पडलेली नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे आज सुद्धा नेहमी किती वेळा बघतो आहे, हा माझा का पहिला ब्लॉग नाही, किती वेळा बघितलं आहे, काही म्हणजे काही नाही पडली आहे. आपलं घर, आपली बायको, आपली मुलं, आपली आई, आपले वडील, आपलं घर, बस बाकी काही नाही. ना शहराची चिंता, ना राज्याची चिंता, ना देशाची चिंता. हा राज्यकर्ते बसले आहेत ना ते बघतील, राज्यकर्ते लुटायला बसले आहेत देशाला, आणि देशाला लुटता लुटता तुम्हाला लुटतात आहेत. आज पेट्रोलचे रेट बघा, मी गाडी चालवत तसा गोष्ट वेगळी आहे, पण घरी जेवता तरी घरचं खायचं तेल किती महाग झालं आहे का त्याचा संबंध. जीवनावश्यक वस्तू या सगळ्या महाग होत चालल्या आहेत, कोण त्याला जबाबदार? सरकार? सरकार नाही तुम्ही, कारण आहे ना प्रत्येक वेळी कोणी इंटरफेअर करायला मागत नाही, कोणी म्हणजे कोणी नाही. आणि जे राज्यकर्तेविषयी उचलतात फक्त आपलं पोट भरण्यापुरतं, त्यांचे खिसे गरम झाले विषय बंद झाला, ही वस्तुस्थिती आहे. सर्वसामान्य नागरिक जेव्हा आवाज उचलायला सुरुवात करेल ना, त्या देशावरती जे आता जे घाणेरडा राजकारण चालू आहे ना, हे नक्कीच थांबेल. आणि वेळ काळाची बदलायची, आता ठरवा तुम्ही, आयथर जगायचं आहे की काही वेगळं करायचं आहे. मी सुरुवात केली आहे, तुमचं काय? आता आपण आहे ना शक्यतो चौकला मुक्काम करू. तो आपला एक ओळखीचा चायवाला आहे, त्याला आपण लास्ट टाईम प्लान दिलेले. आणि जेव्हा मी येत होतो ना रिटर्न मुंबईला, मला बोलला पण परत याल ना नक्की भेटा. आता आपण चौकमध्ये आलो आहे आणि
आणि पनवेलपासून मी आज दुसरा हॉल्ट घेतला आहे. म्हणजे पहिलं मी चार चार हॉल्ट घ्यायचो चौकपर्यंत यायला, तर यावेळी दोन हॉल्ट घेतले आहेत. त्यावेळी जरा स्टॅमिना वाढला आहे म्हणा सायकल आपली. मी आता थर्ड वर्धविनायक दर्शन मी समोरच आहे. आज सकाळी 3:30 मुंबईवरून निघालो फक्त 500 रुपये घेऊन, 4 दिवसाचा प्रवास. कसा करणार, काय होणार, काहीच खबर नव्हती. छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन मी घरातून बाहेर पडलो. आता पुढे खंडाळा घाट लागणार आहे. इकडे 1/2 तास रेस केली. घाट चढायचा कसा काय, पैसे नाहीत. आणि जे पैसे येणार असते ते 2 ते 3 दिवस बोललेला. आणि देवाच्या दर्शनाला मंदिरात जायची गरज नाही, हा पुरावा. मी माझे पैसे अडकलेले आत्ता आले. याला म्हणतात देव वस्तू. देवाकडे मागणं म्हणजे या मूर्खपण आहे, कारण उगाच त्याला देव म्हणत नाही, कारण भक्ताच्या मनातलं ओळखतो तो देव. आता आपण खोपोली नाक्याला आहे. माझ्या मागे छत्रपती शिवरायांचा भव्य दिव्याचा पुतळा आहे. आणि आपण इकडून सरळ स्टेट गेलो ना, हा पाली मार्गे म्हणजे पालीचा बल्लाळेश्वर मार्गे आपण गोवा रूटला जातो. आणि आता आपल्याला पुण्याला जायचं आहे, ते या रूटने जायचं आहे, सरळ या सरळ रूटने जायचं आहे. महाराजांचं दर्शन झालं, फार बरं वाटलं. छत्रपती शिवाजी महाराज हे नुसते महाराज नसून हे खरोखरच एक दैवत आहे. म्हणून 350 वर्षे होऊनसुद्धा या देवाचं देवपण काय कमी होत नाही, उलटं हे वाढतच जातं आहे. आणि असे या छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा. आणि आता आपण लोहगड, विसापूर आणि पुरंदरच्या वाटेने आहोत. आता खंडाळा घाट थोड्या वेळाने चालू होईल, पण थोडा नाश्ता करतो. आणि तुम्हाला अशी मी न्यूज दिली की 500 रुपये घेऊन बाहेर पडलेलो, सगळ्यांनी टांग दिली, कोणी वेळेला मदत नाही केली. आणि मुंबईत खरोखरच कुणाला काडीची किंमत नाही, जाण नाही आहे. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती किंवा राज्याभिषेक आला त्यात फक्त छत्रपती शिवाजी महाराजची जय फक्त एवढंच आढळतं, पण बाकीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज काही नाही बघतो. आता गाडीवरती नाव दिसेल, बाईकवरती नाव दिसेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे कोणत मनापासून झोपत नाही. पिढ्याने पिढ्या जातील, शतकं जातील, पण छत्रपती शिवाजी महाराज हे पुन्हा जन्माला येणं शक्य नाही. आणि खरोखर जर कोण आदर करत असेल, त्यांचे विचार जपा, त्यांचा आदर जपा, त्यांचे कर्तृत्व हे अगाध आहे. तर अशा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणं शब्द अपुरी आहेत, तरी भावना समजून घ्या. आणि आता आपण प्रवास सुरू करतो आहे. खोपोली रोडला लंच केलं, म्हणजे मिसळपाव खाल्ला, चाय पी आलो जे आपलं नेहमीच आहे. आणि तिकडून आता आपण प्रवासात सुरू करणार. तिथं डोंगर, हा आपल्या डोंगर चढायचं आहे. हा आहे खंडाळा घाट. खंडाळा घाट चढतो आहे. अंगाचा पुरा पाणी पाणी झालं आहे. आता किती वाजले आहेत का माहीत नाही मला, तरी प्रयत्न करू असा लवकर होईल. आज ॲटलिस्ट लोहगड झाला पाहिजे, बघू. गाड्यांची आदत बघा. पहिलं आपण चाललो आहे पालिकेचे होई, आम्ही पालिकेचे होई, पालिकेत कोणा मग पोसायचे नाही, तरी पाया चालत आता पुरं पुरं नाही. पालिकेचे होई आम्ही, पालिकेचे होई, तसे आम्ही शिवरायांचे होई आहोत, छत्रपती शिवरायांचे. शिवरायांसाठी काय पण तुकाच म्हणत नाही. जय भवानी, जय शिवराय. हा एक खंडाळ्याचा सेल्फी पॉईंट. वानरसेना बघा, कसली भीती नाही, काय नाही. हा खंडाळ्याचा सनसेट पॉइंट आहे. तर
आपल्याला जास्त वेळ नाही, आपण जेवढं होईल लवकर आपण जे फिरतो आहे. मग तसं कसं आहे आता काय अर्थ पण नाही, कारण लोहगड आता 6 वाजता बंद होणार. मग विचार केला तुम्हाला एक पॉईंट दाखवेन, कारण लास्ट टाईम 15 दिवसामध्ये आपण आलेलो होतं, काळोख होता, तर तुम्हाला काही शॉर्ट दाखवता आला नाही. आणि दुपारी मी पूर्ण स्लोपमध्ये होतो, तर त्यामुळे 15 मिनटात पुरा खंडाळा घाट खाली उतरलो, त्यामुळे काही शूट करता आलं नाही, कुठे थांबता आलं नाही. आता वेळच वेळ आहे, तर बघू आज रात्री बघू कुठे हॉल्ट घेता येईल. कारण मला खालती एकाने सांगितलं की लोहगडच्या पायथ्याशी एक काय बोललं तर धर्मशाळा आहे, बघू नाही तर कुठे स्टे करेन, नाहीतर लोहगड आणि विसापूर दोन्ही एकाच वेळेला कम्प्लीट करेन. आता 4 वाजले आहेत आणि आपण पाहू शकतात आता खंडाळा घाट ऑलमोस्ट झाला आहे डन. तर आता 4 वाजले आहेत, मी 3:30 निघालेलो, मग ऑलमोस्ट 12 तास झाले आणि गड किल्ले बंद नॉर्मली 6:00 आसपास होतात आणि 2 तास बाकी राहिले आहेत. आणि मला वाटत नाही मी 6:00 आतमध्ये लोहगडवर पोचतो आहे, त्यामुळे आज कुठेतरी हॉल्ट करावा लागणार आणि सकाळी लोहगड करावं लागणार. लोहगड केल्यानंतर त्याचवेळी विसापूर करावं लागणार, म्हणजे सेम डे मी 2 किल्ले करतो आहे. आणि जसे 2 किल्ले झाले म्हणजे आज 29 तारीख, उद्या 30 तारीख, तर विसापूर करून मग डायरेक्ट मी 31 पुरंदर. लोहगडला येताना लोणावळ्यावरून पुण्याच्या मार्गे एक कुमार रिसॉर्ट लागतं, कुमार रिसॉर्टवरून उजवीकडे जायचं आणि तिकडून सरळ स्ट्रेट गेल्यावरती एक शिवाजी चौक लागतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा आहे, आपण पाहू शकतो. आता शिवाजी महाराज पुतळ्यावरून आपण डावीकडे गेलो आहे, इकडून आपल्याला सरळ स्ट्रेटच जायचं आहे लोहगड पायथ्यासाठी. त्यामध्येच मला एक शिवभक्त आता भेटला, ज्याला दुकानात आवाज दिला आणि समोरून चालून आला. मी सायकलवर उतरलो नाही, कारण हाईट पण सायकलची वाढवली आहे आणि मागे एवढे प्लांट्स आहेत, त्यावर पाय टाकून उतरायला पण त्रास होतो. विचार समोरून आला त्यांनी चौकशी केली वगैरे. ह्याला शिवभक्त म्हणतात, ते आपली कामधंदे साईडला ठेवून ते लोक चौकशी करतात. पण मुंबईमध्ये असं आहे ना, कोणाला काहीच नाही पडलं आहे. आणि मला किती लोकांनी असे कॉमेंट केले, प्रत्यक्ष भेटून सांगितलं, अरे असं का मुंबईबद्दल बोलतोय, मुंबईचा अपमान करतोय. मुंबईचा अपमान नाही पण जी वस्तुस्थिती आहे ती सांगतोय. निसर्गरम्य वातावरणात बसणं, आराम करणं, ती मजा वेगळीच असते. पट्ट आहे का? पट्ट आहे का? पटत असेल तर वृक्ष नक्की लावा आणि त्याची जोपासना करा. जय भवानी, जय शिवराय. नमस्कार. रस्ता पाहू शकतात तुम्ही, किती अंधार आहे, पुरे जंगल आहे. साधारण खाली एक हॉटेल होतं, तिकडून साधारण 6 किलोमीटर सांगितलं. छत्रपती शिवरायांचा जो गड आहे लोहगड, त्याच्याकडे गेट आहे, मीन्स आता लोखंडी गेट केलेला आहे, जो पायथ्या पकडू आपण. त्या पायथ्या पण 6 किलोमीटर, ते 6 किलोमीटर पूर्ण जंगल आहे आणि हे जंगल मी पार केलं कारण छत्रपती शिवाजी महाराजच नाव फक्त पुरेसं आहे. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवराय. लोहगडच्या पायथ्याशी रात्रीच पोचलो, त्यावेळी तिकडचे काही सिक्युरिटी गार्ड यांनी सांगितले की तुम्ही रात्र आमच्यासोबतच काढा, तर त्यांनी अंतरुणा वगैरे मला दिली, त्यांच्यासोबतच झोपलो. आणि सकाळ होताच त्यांनी मला सांगितले की तुम्ही एक काम करा, तुम्ही पहिला विसापूर करून या आणि विसापूर करून आल्यानंतर तुम्हाला मी लोहगडसाठी सोडतो. पण नंतर काय त्यांनी पलटीच खाली, तर काय बोलण्यात अर्थ नाही. तर तुम्ही लोहगडचा हा गेट पाहू शकतात, असा पूर्ण बंद केलेला आहे सर्वसामान्य जनतेसाठी. लोहगडला जरा वेळ लागेल, तोपर्यंत आपण विसापूर किल्ला करतोय. विसापूरचा पुढील कच्चा रस्ता आहे, डायरेक्ट पायथ्यावर जातो आणि तुम्हाला दूरून असं आपला गड दाखवतो विसापूर महाराजांचा. पाहू शकतात की तो प्रयत्न करू जे आपलं जे टार्गेट होतं त्या हिशोबाने. लोहगड पहिला करत होता पण 9:30 वाजता बोललेत, तर 7:15 होत आले, 7:15 7:30
आणि बोललेले विसापूर लवकर होईल म्हणून, जास्त कावडं टफ नाही, तर पहिला विसापूर करू फटाफट आणि लगेच लोहगडसाठी जाऊ. झाला माझा विदाउट टचिंग हँड, हात न लावता चढलोय. नजारा पाहू शकता. विसापूर किल्ला हा समुद्र सपाटीपासून 3,500 फूट उंचावरती गिरिदुर्ग प्रकारामध्ये गिनला जातो. मुंबईहून पुण्याकडे जाताना लोणावळा सोडले की लोहगड आणि विसापूर यांची जोड गोळी ही गिर्यारोहकांना आकर्षित करून सोडते. ह्याचा इतिहास पाहिल्यास 1682 सालच्या ऑक्टोबर महिन्यात पुण्याच्या उत्तर बाजूला मराठ्यांची स्वारीकडे गेली आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात शहाबुद्दीन चाणकमध्ये होता आणि पुढे लोहगडच्या पायथ्याशी आल्याचे समजले आणि त्याने त्याच्या चकमकीमध्ये 60 जणांच्या कत्तली केल्या. तिथून पुढे मराठे विसापूर किल्ल्यावर गेल्याचे समजले आणि तो तिथपर्यंत येऊन पोचला. त्यावेळी मराठे कुसापूर गावाजवळ पोचले. 1682 मध्ये मराठ्यांचा आणि मोगलांचा शिवाशिवीचा खेळ हा चालूच होता. पुढे 4 मार्च इसवी सन 1800 मध्ये जनरल पॉर्थर लोहगड जिंकण्यासाठी आला व त्याने सर्वप्रथम हा विसापूर किल्ला जिंकला. ज्या दिवशी विसापूर इंग्रजांनी घेतला त्याच दिवशी मराठे यांना लोहगड सोडून जावे लागले. तर असा आहे आपला विसापूर आणि लोहगडाचा असा इतिहास. मी आता ना या टोकापर्यंत आलो आहे. काहीच नाही आहे, पुढे छत्रपती शिवरायांचा झेंडा दिसतोय. छत्रपती शिवरायांचे निशान, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. इकडून आपल्याला लोहगड दिसतोय, आपण पाहू शकतात लोहगड. आता महाराजांच्या गडावरती आलो आणि महाराजांना घोषणा नाही हे होऊ शकतच नाही. प्रौढ प्रताप पुरंदर हिंदवी स्वराज्य संस्थापक गडपती भूपती प्रजापती अश्वपती स्वर्ण रत्न सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की हर हर जय भवानी. आपल्या छत्रपती शिवरायांचा हा गड किल्ला आहे.
हा विसापूर तुम्ही बाजूला पाहू शकता, हा लोहगड आहे आणि थोड्या वेळ आपण लोहगड वरती जाणारच आहोत। तर या प्रतिम निसर्गाचा सौंदर्य बघा। नतमस्तकाने सह्याद्री बोलली मर्द जन्माला आला, हे भगवा जागला भगवा भेटला शिव जन्माला आला। जय शिव गडावर पोहोचल्यानंतर पाऊस व धुकं ह्याचं प्रमाण इतकं होतं की त्यामुळे पुढे काहीच दिसत नव्हतं। तरी चालत चालत राहिल्याने पुढे आम्हाला पर्वतरांगा दिसू लागल्या। त्यानंतर कळलं की ही तटबंदी आहे आणि खरोखरच मनाला आनंद झाला की ह्याचं पाहण्यास हे भाग्य लाभलं। इतकी वर्षे होऊनसुद्धा आणि इतका कडाक्याचा हवेचा दाब असूनसुद्धा ही तटबंदी अजूनही उभी आहे, हे फार मोठी आश्चर्याची बाब म्हणावी लागेल। पाऊस थांबायचं नाव नाही आणि मला 9:30 यायला बोललेत लोहगडला, तर त्यामुळे मी जास्त का ते फिरणार नाही आहे, कारण लोहगड ॲक्च्युली बंद, तुम्हाला गेट पण दाखवलं असेल। तर आता मी लवकर पळतो आणि वाटे जिथे जमेल तिकडे वृक्षारोपण करून आपण इथून विसापूरला निरोप घेऊया। गडावरती पाणी बोलतं आहे पण मला जास्त कुठे पाणी दिसलं नाही, तर मी जास्त 5 ते 6 मोजकी झाडं लावली, त्यामध्ये एक डाळिंब आहे पाहू शकतात। शिवकृपा राहिली तर या रामफळा लवकर। समोर एक पॉईंट दिसतोय तुम्ही पाहू शकतात, पण कसं आहे मला एवढं फिरायला वेळ नाही आहे कारण पूर्ण लेट होणार, त्यामुळे आता आपण विसापूरची रजा घेतोय लोहगडसाठी, कारण वयामध्ये बहुतेक लेट झालं आहे आणि लवकरात लवकर फटाफट आपल्याला गड उतरावं लागणार, लवकर उतरावं लागणार। चढायला वेळ लागला पण काय हरकत नाही। चला आता आपण विसापूरच्या पायथ्याशी आहोत। इकडून गडाला सुरुवात होते, आपला गड पूर्ण झालाय, आता आपण चाललो आहोत लोहगडसाठी। लोहगडच्या फॉरेस्ट ऑफिसरचा नंबर घेतलेला आहे, तर बघू लोहगड झाला त्यानंतर पुरंदर, आज रात्रीपर्यंत पुरंदरला पोचायचं आपल्याला, अदरवाईज स्टे करून उद्या एनी हाव पुरंदर करून मग लगेच मुंबईसाठी। तर शिवरायांची कृपा असेल आपला सर्व प्रण पूर्ण होईल। तर पाहू आता इथे यांना मी काही सीट्स दिलेल्या जास्त प्रमाणात, त्यांना बोललो की बाबा जशी जास्त झाडं झाली तुम्ही अर्धी गडावरती लावा, तर ते बोलले पण की आम्ही लावू आणि मोठी झाल्यावरतीच लावू, कारण वरती पाण्याचा जरा डाऊट आहे मला, पाणी बोलतात पण का वाटलं ना असं। तर चला भेटूया आपण लोहगडसाठी।